नमस्कार, मी प्रज्ञा देवी. आज मी तुम्हाला हिरवा मसाला करून दाखवणार आहे. हिरवा मसाला म्हणजे मिरची भाजायची नाही, धने वगैरे काही भाजायचं, हळकुंड कोणताच मसाला काहीच भाजायचं, कच्चं दळून आणा, फक्त ते सगळं सुकवायचं आणि दळून आणायचे. आणि हा मसाला फक्त मच्छीच्या साराला, याला टोमॅटोच्या साराला आणि मच्छी फ्राय करायला वापरू शकतो. हा मसाला असा मसाला तुम्ही तयार करणार आहे. बेडगी मिरची घेतली आहे, ही 1 किलो घेतली आहे. त्यानंतर बडीशेप 50 ग्रॅम घेतली, धने 100 ग्रॅम घेतले आहेत. हे त्रिफळ आहेत, त्रिफळं ते 25 ग्रॅम घेतली आहेत आणि हळकुंड 15 ग्रॅम घेतली आहेत. अशी मी हे सगळं एकत्र करणार आहे आणि मी ह्याच्या कांडप मशीन कुटून आणणार आहे. हे बघा, 1 किलो ही मिरची आहे, बघू शकता. 1 किलो मिरची घेतली, चांगली सुकवलेली आहे आणि ह्या मिरचीमध्ये हे सगळं मी मिक्स करणार आहे आणि त्यानंतर मी हे सगळं कुटून आणणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा मसाला आपण मसाल्याची मच्छीसाठी वगैरे वापरू शकतो, मच्छीला म्हणा किंवा टोमॅटोच्या साराला आणि याला किंवा मच्छी फ्राय करताना असं वापरू शकतो. चला मी आता ही घेऊन चालली आहे. तुम्ही बघू शकता 1 किलो मिरचीचा किती मसाला झाला आहे तो. बघा, सेम तुम्ही असं करून बघा मसाला. हा बघा, हिरवा मसाला तयार झाला आहे. किती कलर छान आला आहे बघा. मी आताच कुटून आणलं आहे. हा हिरवा मसाला कसा झाला मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण असं करून बघा.